या चटणीला अगदी मार्केटमध्ये मोमोज सोबत जी चटणी मिळते तसंच टेक्स्चर आलं आहे आणि कलरही आला आहे। अगदी झटपट आणि कमी साहित्यात ही चटणी तयार होते। वेलकम टू माय चॅनल कीर्ती स्मार्ट किचन। आज आपण मोमोजसाठी लागणारी अगदी मार्केटसारखी चटणी बनवणार आहोत। चला तर मग ही चटणी कशी बनवायची ते बघूया। तर इथे ही चटणी बनवण्यासाठी मी कढई घेतली आणि या कढईमध्ये 1 ग्लास पाणी घालून घेतलं आणि आता यातच 8 ते 10 वाळलेल्या लाल मिरच्या घेतल्या। तर मिरच्याचे प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता। आता हे पाणी गरम झालेलं आहे आणि या पाण्यात मिरच्याही घातलेल्या आहे। आता इथे मी 3 टोमॅटो कट करून घेतले आहे। तर एका टोमॅटोचे 2 भाग केलेले आहे। तर अशा प्रकारे मी इथे 3 स्वच्छ धुवून टोमॅटो घेतले। आता हे टोमॅटो आपल्याला या पाण्यामध्ये वाफवून घ्यायचे आहे, म्हणजेच या टोमॅटोच्या साली निघेल इतके टोमॅटो आपल्याला या पाण्यात शिजवून घ्यायचे आहे। तर इथे तुम्ही बघू शकता जवळपास टोमॅटो शिजलेले आहे। आता या टोमॅटोच्या साली काढून घ्यायच्या आहे। इथे तुम्ही बघू शकता हे टोमॅटो शिजले। आता या गाळणीने या टोमॅटोमधलं पाणी गाळून घ्यायचं आहे आणि टोमॅटो थोडेसे गार झाल्याच्या नंतर या टोमॅटोची साल काढून घ्यायची आहे। तर बघा इथे टोमॅटो व्यवस्थित शिजलेले आहे आणि या टोमॅटोची साल काढल्याच्या नंतर हे टोमॅटो आणि या मिरच्या आपल्याला मिक्सरला लावून घ्यायच्या आहे। तर बघा आता इथे टोमॅटोच्या साल काढून झालेले आहे। आता इथे मी एक मिक्सरचं पॉट घेतलं, त्यात टोमॅटो आणि मिरची घालून घेतली। आता याची पेस्ट बनवायची आहे। तर इथे तुम्ही बघू शकता ही व्यवस्थित अशी पेस्ट तयार झालेली आहे। आता इथे मी एक कढई घेतलेली आहे आणि या कढईमध्ये 1 टेबलस्पून तेल घेतलं। हे तेल गरम झाल्याच्या नंतर यात बारीक चिरलेला लसूण घालून घ्यायचा आहे। तर आता इथे तेल गरम झालेलं आहे आणि तेल गरम झाल्याच्या नंतर यात आपण घालून घेणार आहोत 1 टेबलस्पून लसूण। तर इथे मी हा लसूण बारीक चिरलेला आहे। तर हा बारीक चिरलेला लसूण घालून घ्यायचा आणि या लसूणला व्यवस्थित असं या तेलात परतून घ्यायचं आहे। आणि हा लसूण या तेलामध्ये परतून झाल्याच्या नंतर यात 1 टेबलस्पून बारीक चिरलेलं आलं घालून घ्यायचं आहे। तर इथे मी 1 टेबलस्पून जसा लसूण बारीक चिरून घेतला त्याचप्रमाणे आलंही बारीक चिरून घेतलं। आता हे आलं आणि लसूण या तेलामध्ये छान असा परतून घ्यायचा आहे। आता यात 1 टीस्पून सोया सॉस घालून घ्यायचं आणि हे सोया सॉसही यात व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं। आता यात आपण जी ग्रेव्ही काढलेली होती ती ग्रेव्ही घालून घ्यायची, किंवा जे टोमॅटो आणि मिरचीचं मिश्रण होतं किंवा पेस्ट होती ती पेस्ट घालून घ्यायची आणि या पेस्टला साधारणतः 3 ते 4 मिनटं कुक करून घ्यायचं आहे। तर आता ही पेस्ट घालून झाली। आता यातच मी घालून घेतली 1 टीस्पून साखर, यातच चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि साखर आणि मीठ घालून घेतल्याच्या नंतर याला एकत्र करून घ्यायचं आणि एकत्र करून घेतल्यानंतर आता इथे मी 1 टीस्पून विनेगर घातला आहे। तर इथे तुम्ही विनेगरला स्किप करून 1 टीस्पून निंबूचा रससुद्धा घालू शकता। आणि आता हे सगळं साहित्य एकत्र करून या चटणीला साधारणतः 3 ते 4 मिनटं लो टू मीडियम फ्लेमवर कुक करायचं आहे। तर बघू शकता इथे छान असं या चटणीला टेक्स्चर आणि कलरही छान आलेला आहे। ही चटणी दिसायला अगदी मार्केटमध्ये जिथे मोमोज मिळतात त्यासोबत चटणी मिळते तशीच दिसते आणि या चटणीचा कलरही एकदम मार्केटमध्ये मिळते त्याचप्रमाणे आलेला आहे। ही चटणी तुम्ही फ्रीजमध्ये साधारणतः 8 ते 10 दिवस स्टोअर करून ठेवू शकता। तर आजची माझी ही मोमोजच्या चटणीची रेसिपी आवडल्यास चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजेच नवीन रेसिपी आल्यास सगळ्यात अगोदर नोटिफिकेशन तुम्हाला येईल। लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका। पुन्हा एकदा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत। तोपर्यंत